तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे सदैव क्लासेसमध्ये. पुढचा धडा आपण सुरू करत आहोत. धड्याचं नाव आहे वर्ल्ड हेरिटेज. वर्ल्ड हेरिटेजचा अर्थ होतो जागतिक वारसा स्थळे. हेरिटेजचा काय म्हणजे हेरिटेजचा अर्थ होतो वारसा आणि वर्ल्ड म्हणजे जग. तर जगातली काही वारसा स्थळं आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अशी काही स्थळं असतात की ज्याला खरंच म्हणतात ना, जी खूप सुंदर असतात आणि त्यांच्यासारखं कुठलंही दुसरं स्थळ असू शकतच नाही. तुम्हाला जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी तुम्हाला हे दिसत असेल, हे आपल्या महाराष्ट्रामधील अजिंठा वेरूळच्या लेण्या आहेत. कैलास मंदिर दाखवलं या ठिकाणी. त्याचबरोबर हे आहे ऑस्ट्रेलियातील, हे आहे पिरॅमिड्स आहेत, हे इजिप्त मधले, आणि हे आहे कास पठार. कुठला पठार आहे? कास पठार. तर तुम्हाला सर्वांना माहित असेल की आपल्या महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यामध्ये कास नावाचं एक पठार आहे. त्या ठिकाणी पावसाळ्याच्या एंडला म्हणजे जेव्हा पावसाळा संपत जातो त्यावेळेस अशा प्रकारचे सुंदर असे त्या ठिकाणी फुलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर याची आपण माहिती घेणार आहोत. आपण बघा इथे आता हे कोण करतं, तर आपल्याकडे युनेस्को आहे. युनेस्को हे काय करतं, सर्व ठरवत असतं. कोण ठरवत असतं? युनेस्को, युनायटेड नेशन्स. अर्धाच गेला थोडासा, हाफ. So, sorry guys. A World Heritage Site is a site determined by the United Nations Educational, Scientific and Cultural Organization, that is UNESCO, to have a significant cultural or natural importance to humanity. तर हे काय करतं, जे युनेस्को आहे ना, युनेस्को, UNESCO, युनेस्को, हे काय करतं युनेस्को, जगामधल्या, बघा नक्षत्र, जगामधल्या अशा ज्या काही साईट्स आहेत, ज्या साईट्स कोणत्या आहेत तर कल्चरल, सांस्कृतिक दृष्ट्या, त्याचबरोबर नॅचरल, नैसर्गिक दृष्ट्या काही महत्वाच्या आहेत ह्युमॅनिटीला, मानवांसाठी, तर त्या साईट ते काय करतात, डिटर्माइन करतात आणि त्याला काय देतं, युनेस्कोचा दर्जा मिळतो वर्ल्ड हेरिटेज साईटचा. युनेस्को गिव्स द म्हणतात त्याला सिग्निफाय करतात ॲज अ वर्ल्ड हेरिटेज साईट. सो काय असं बघा, याच्यामध्ये काय त्याचा फायदा काय होतो. As such, the sites are protected and maintained by the International World Heritage Program, which is administered by UNESCO World Heritage Committee. आता एखाद्या स्थळाला, कुठलंही जर स्थळ असेल त्याला जर अशा प्रकारे त्याला जर काय केलं आपण, बघा गणेश आलेला आहे, अशा प्रकारे जर आपण त्या स्थळाला हा युनेस्कोचा दर्जा मिळाला समजा, तर त्या युनेस्कोचा असा दर्जा मिळाल्यानंतर काय करतं, एक कमिटी असते, एक समिती असते. कोणती समिती आहे? युनेस्कोची वर्ल्ड हेरिटेज कमिटी असते. ही कमिटी काय करते, त्या स्थळाला, ओके, ते कोणतेही असू दे, नैसर्गिक किंवा सांस्कृतिक, त्याला काय करतं, प्रोटेक्टेड अँड मेंटेन, त्याचं प्रोटेक्शन आणि मेंटेनन्स कोण करतो? ही कमिटी करत असते, लक्षात घ्या. त्याचबरोबर काय दिलंय, because of World Heritage Sites are places that are significant culturally and naturally. They vary in type and includes forest, lakes, monuments, buildings and cities. असं सगळं काय त्या ठिकाणी असू शकतं. समजलं, एक तर जंगल असू शकतं, तलाव असू शकतो, एखादं मॉन्युमेंट असू शकतं, बिल्डिंग असू शकते, एखादं शहर सुद्धा असू शकतं. तर आपल्याकडे सुद्धा पहिलं शहर होतं अहमदाबाद, त्याला जागतिक वारसा शहर म्हणून दिलेलं आहे. अनेक गोष्टी अशा आहेत, पाहणार पुढे आपण सगळ्या. सो वर्ल्ड हेरिटेज वर्ल्ड हेरिटेज साइट्स असतात बघा. जस्ट अ मिनिट. So World Heritage Sites can also be a combination of both cultural and natural areas. For example, Mount Huangshan, I'm really sorry, थोडंसं pronounce चुकलं. Huangshan in where? Mount Huangshan in China. Mount Huangshan in China is a site with significance to human culture because it played a role in historical Chinese art and literature. The mountain is also significant because of its physical landscape characteristics. कुठला आहे तर चायनामध्ये असलेलं माउंटन. Then history of World Heritage Site. काय हिस्ट्रीची बघा. Although the idea of protecting cultural and natural sites around the world began, बरोबर, ही सुरुवात झालं होतं कारण लोकांना कळत होतं जगामध्ये असे काही छान छान अशा गोष्टी आहेत ज्याला आपण मेंटेन केलं पाहिजे, ज्याला प्रिझर्व केलं पाहिजे. इट बिगॅन इन अर्ली 20th century. मोमेंटम फॉर ऍक्च्युअल क्रिएशन वॉज नॉट अंटिल 1950. 1950 पर्यंत एवढं काही त्याचं मोमेंटम झालं नाही, कारण प्रयत्न करत होते लोक, परंतु म्हणतात ना, एखादी गोष्ट नुसतंच विचार करणं आणि एखादी गोष्ट अंमलात आणणं यामध्ये फरक असतो. In 1954 काय झालं बघा, इजिप्त started plans to build the Aswan High Dam to collect and control water from the Nile River. The initial plan for the dam's construction would have flooded the valley containing the Abu Simbel temples and scores of ancient Egyptian artifacts. To protect the temples and artifacts, UNESCO launched an international campaign in 1959 that called the Dismantling and Movement of the movement of the temples to higher ground.
This project cost an estimated US dollar 80 million, US dollar, 40 million US dollar, which came from 50 different countries. तर काय झालं होतं बघा, तुम्हाला सांगतो मी की आफ्रिकेमध्ये, इजिप्तमध्ये त्यांनी एक डॅम बांधला होता. कोणता डॅम होता? आसवान हा डॅम बांधायला त्यांनी हे सुरुवात करायची होती नाईल नदीवर, नाईल रिव्हरवर, राईट. तर त्या ठिकाणी या डॅममुळे काय झालं होतं, त्या ठिकाणी जे काही टेम्पल होतं, कोणतं टेम्पल, मंदिर होतं, अबू सिम्बल टेम्पल, आणि त्या ठिकाणी अजून काही आर्टिफॅक्ट्स होते, काही ज्या गोष्टी होत्या, त्या सर्व काही म्हणतात ना फ्लड आहे, ते सर्व सर्व पाण्यामध्ये बुडून गेलं. कारण धरण बांधल्यामुळे काय होतं की धरण समजा समजा नदी आहे, म्हणजे धरण बांधलं तर आजूबाजूच्या परिसरामध्ये सर्व ते पाणी पसरून जातं, राईट. तर त्यासाठी त्यांनी काय केलं, हा एक चळवळ उभी केली आणि त्यासाठी जवळजवळ $80 मिलियन खर्च आला. 40 मिलियन तर जमा केले होते 50 वेगवेगळ्या देशांनी. ठीक आहे. बिकॉज सॉरी बिकॉज ऑफ द प्रोजेक्ट सक्सेस, UNESCO and the International Council on Monuments and Sites initiated a draft convention to create an international organization responsible for protecting cultural heritage. मग समजलं की त्यांनी काय केलं, एक कमिटी स्थापन करायचा विचार केला त्यांनी, युनेस्को आणि इंटरनॅशनल काउन्सिल ऑफ मॉन्युमेंट्स अँड साइट्स या लोकांनी. शॉर्टली काय झालं, 1965 मध्ये, आफ्टर 1965 अ व्हाईट हाऊस conference in the United States called for a World Heritage Trust to protect historic and cultural sites, but to also protect the world significant natural and what guys, scientific scenic sites. Finally, in 1968, the International Union for Conservation of Nature developed similar goals and presented them in the United Nations Conference on Human Environment in Stockholm, Sweden. Stockholm कुठे, Sweden मध्ये, in 1972. Following the presentation of the goals, the convention concerning the protection of world cultural and natural heritage was adopted by UNESCO General Conference on no, no conference on November 16, 1972. 1972 समजलं. अशा प्रकारे त्यांनी काय केलं होतं, बरंच कन्व्हेन्शन त्यांच्या मीटिंग्स झाल्या आणि मग त्यांनी ठरवलं की अशा प्रकारे आपण एक कमिटी तयार करावी, वर्ल्ड हेरिटेज कमिटी आपण स्थापन करावी, जी कमिटी काय करेल, या सर्व जे काही प्राणी आहेत त्यांचे आपण, प्राणी नाही सॉरी, जे वर्ल्ड हेरिटेज साइट्स आहेत, वेदर नॅचरल और कल्चरल, त्याची आपण काळजी घेऊ. Today, the World Heritage Committee is the main group responsible for establishing which sites will be listed as UNESCO World Heritage Site. The committee meets once a year and consists of representatives from 21 state province parties that are elected for 6 years term by the World Heritage Center General Assembly. The state parties are then responsible for identifying and nominating new sites. ते काय करतात बघा, ही लोक, ही जी काही कमिटी आहे, या कमिटीमध्ये किती मेंबर्स आहेत, 21 स्टेट्स पार्टीज आहेत, ज्यांना 6 6 वर्षासाठी असतात. ते काय करतात, नवीन नवीन ज्या कोणकोणत्या साईट्स आहेत, नवीन न्यू साईट्स आहेत, त्या न्यू साईट्ससाठी काय करतात, ते मिटिंग घेत असतात वर्षातून एकदा, वन्स इन अ इयर. समजतंय. आणि मग ते ठरवतात की कोणत्या नवीन साईट आपल्याला घ्यायच्या, किंवा एखादं वाटलं त्यांना की एखादी साईट आता त्याच्यात ठेवायची आहे, ते काढू पण शकतात, परंतु जनरली तसं काही करत नाही, ते नवीनच स्लाईड त्याच्यामध्ये ऍड करतात. सो विदिन द टेरिटरी टू बी कन्सिडर. बरोबर. आता समजा भारताचा एखादा सदस्य आहे, इंडियाचा सपोज, राईट. मग तो सदस्य काय करणार, त्याच्या सांगणार तो, किंवा भारताच्यासाठी समजा 2-3 गोष्टी त्यांनी सांगितल्या की यांना तुम्ही वर्ल्ड हेरिटेज साईटचा दर्जा द्या. मग त्या सगळं जर योग्य असेल तर सगळ्यांना येणार, की सपोज किंवा त्यातला 1 असेल, 2 असेल, 2 असेल, तर त्यावेळेस ते देऊ शकतात. आता बिकमिंग अ वर्ल्ड हेरिटेज साईट, जर एखादी गोष्ट वर्ल्ड हेरिटेज साईट बनली तर काय फरक पडतो, व्हॉट इज द डिफरन्स, काही फरक पाहिजे की नाही तुम्हाला, बरोबर की नाही. So there are five steps in becoming a World Heritage Site. The first of which is for a country or state party to take an inventory for its significance, cultural and natural sites. पहिली स्टेप काय असते, तुमच्या ज्या देशामध्ये ती साईट आहे त्यांनी ती सुरुवात केली पाहिजे तिथून. This is called as tentative list, and it is important because nominations to the World Heritage List will not be considered unless the nominated site was first included on the tentative list. तर ते तुमच्या देशामध्ये ती टेंटेटिव्ह लिस्ट तयार झाली पाहिजे, आणि मग त्यावेळेसच त्याला पुढे कन्सिडर करणार नॉमिनेशनसाठी, म्हणजे नामांकन असतं, अजून ती मिळालेली नसते लगेच. नेक्स्ट काय होतं, द कंट्रीज आर देन एबल टू सिलेक्ट साइट्स फ्रॉम देअर टेंटेटिव्ह लिस्ट टू बी इन्क्लुडेड इन अ नॉमिनेशन फाईल. बरोबर की नाही. म्हणजे समजा आपण भारताचा विचार करूया, समजा
तर भारताने सुरुवातीला समजा 100 स्थळांची नावं काढली, 100 सन. आता भारताने ही सुरुवातीची टेंटेटिव्ह लिस्ट आहे. आता सगळे 100 पाठवणार का आपण? नाही. तर त्यापैकी सपोज आपल्याला वाटलं की 10 गोष्टी अशा आहेत ज्या खरंच त्या ठिकाणी जाऊ शकतात आणि तिथे गेल्यानंतर त्यांचं नॉमिनेशन मध्ये येणारच ते नाव युनेस्कोच्या त्या ह्याच्यामध्ये, तर मग आपण या 10 गोष्टी पाठवणार. कोणाकडे पाठवणार? आपण या कमिटीकडे पाठवणार किंवा या युनेस्कोकडे पाठवणार. समजतंय? देन थर्ड स्टेप काय आहे? इज अ रिव्ह्यू ऑफ नॉमिनेशन. आता जे नॉमिनेशन मिळाले त्याचा रिव्ह्यू होणार. काय सगळ्यांना काय लगेच तुम्ही पाठवलं म्हणून लगेच त्यांना नॉमिनेशन सॉरी वर्ल्ड हेरिटेज साईट मिळणार का? नाही. राईट. बाय two advisory bodies consisting of International Councils on Monuments and Sites and World Conservation Union, who then make recommendations to the World Heritage Committee. The World Heritage Committee meets once a year to review these recommendations and decide which sites will be added to the World Heritage list. The final step is becoming a World Heritage Site, is determining whether or not a nominated site meets at least one of 10 selection criteria. If the site meets the criteria, it can be inscribed on the World Heritage List. Once the site goes through this process and is chosen, it remains the property of the country on whose territory it sits, but it also becomes considered within the international community. Right? म्हणजे तुम्ही जेव्हा पाठवल्यानंतर काय ना, ती कमिटी पण बघणार, कमिटी पाहणार कोणकोणत्या साईट्स ऍड करायच्या. त्यानंतर त्याचे काही क्रायटेरिया आहेत, बरोबर. त्याचे 10 क्रायटेरिया मध्ये ते बसतं की नाही ते बघणार. किती दिलं बघा मला, ऍटलिस्ट 10 वन ऑफ 10 सिलेक्शन क्रायटेरिया. 10 पैकी कुठला तरी एक सिलेक्शन क्रायटेरिया आहे की नाही. त्यानंतर ती साईट, आता बघा, प्रॉपर्टी तुमच्याच देशाची आहे, कोणताही देश असू त्या देशाची प्रॉपर्टी आहे, परंतु तरी सुद्धा ती इंटरनॅशनल कम्युनिटीची प्रॉपर्टी राहते. लक्षात घ्या, ती प्रॉपर्टी नाही राहत किंवा ती इंटरनॅशनल कम्युनिटी बनते. त्यामुळे त्या ठिकाणी जागतिक स्थळ तुम्हाला मिळालेलं आहे. जगाचा एक वारसा तो तयार झालेला आहे. जरी आपल्या देशात आहे तरी सुद्धा जगाचा वारसा तो आहे. जगातील लोक त्या ठिकाणी येऊ शकतात, पाहू शकतात. ॲज ऑफ 2009 मध्ये कोणकोणत्या साईट आहे बघा. देर आर 890 वर्ल्ड हेरिटेज साइट्स दॅट आर लोकेटेड इन 148 कंट्रीज. ओके, तुम्हाला पुढे मॅप बघायचा आहे. 148 साइट्स आहेत, सॉरी 148 देशांमध्ये. 148 देशांमध्ये तुम्हाला 890 अशा साइट्स आहेत. किती आहेत? 890, 890. 689 of these sites are cultural and include places like Sydney Opera House, Australia, आपण बघितलं ते, and the historic center of Vienna in Austria. ऑस्ट्रिया वेगळा आणि ऑस्ट्रेलिया वेगळा, दोन वेगळ्या देशात, लक्षात घ्या. ऑस्ट्रिया हा वेगळा देश आहे आणि ऑस्ट्रेलिया वेगळा देश आहे. दोन्ही नावं थोडी सारखीच वाटतात, बघून घ्या, थोडंसं डिफरन्स आहे. ऑस्ट्रिया आणि ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलिया हा वेगळा खंड आहे, वेगळा देश आहे, आणि ऑस्ट्रिया ही युरोपमध्ये आहे. तर त्याच्यामध्ये जवळजवळ किती बघा, 689 म्हणजे 890 पैकी जे 689 आहेत हे कल्चरल साईट आहेत. कोणते? संस्कृत गोष्टी आहेत त्या. त्याच्यामध्ये सिडनीचं ओपेरा हाऊस आहे, हिस्टॉरिक सेंटर ऑफ व्हिएना आहे ऑस्ट्रियाचं. 176 ज्या साईट्स आहेत, 176 ते नॅचरल साईट्स आहेत आणि फीचर्स सच ॲज US मधला येलो स्टोन नॅशनल पार्क आणि ग्रँड कॅनियन नॅशनल पार्क. हे खूप मोठे मोठे नॅशनल पार्क आहेत अमेरिकेमधले असलेले, येलो स्टोन नॅशनल पार्क आणि ग्रँड कॅनियन नॅशनल पार्क. 25 ज्या साइट्स आहेत, 25 ऑफ दिस वर्ल्ड हेरिटेज साइट्स आर कन्सिडर्ड मिक्स. ते मिक्स आहेत म्हणजे काय, नॅचरल पण आहेत, कल्चरल पण आहेत. जसं पेरू किंवा परू म्हणा याला, आपण सहसा पेरूच म्हणतो, त्याचा उच्चार परू असतो. पेरू या जो देश आहे त्याचा एक माचू पिचू is one of these sites. Italy has the highest number of World Heritage sites, that is 44. इटलीमध्ये किती आहेत? तर जवळजवळ 44 वर्ल्ड हेरिटेज साइट्स आहेत. आणि माझ्या ते भारताचा विचार केला तर माझ्या म्हणजे अंदाजे मी म्हणतो, मला माहित नाही वाढले की कमी झाले, 32 का 36 काहीतरी आपल्याकडे सुद्धा साइट्स आहेत, वर्ल्ड हेरिटेज साइट्स. पाहूया आपण, तरी चुकलं असेल तर बघूया आपण. नाव इंडिया हॅज 36 आहेत. आता हे 36 आता वाढलंय की नाही ते पाहावं लागेल, कारण जो ज्यावेळेस हा डेटा प्लस मायनस होत असतो, मायनस होत नाही प्लस होत असतो. 36 साइट्स आहेत, त्याच्यामध्ये 28 कल्चरल आहेत, 7 नॅचरल आणि एक मिक्स साईट आहे, वर्ल्ड हेरिटेज साईट. द वर्ल्ड हेरिटेज कमिटी हॅज डिवायडेड द वर्ल्ड कंट्रीज इंटू 5 जॉग्राफिकल झोन. 5 जॉग्राफिकल झोन बनवलेले आहेत या पूर्ण कमिटीने. पहिला आहे आफ्रिकेमधला, दुसरा आहे अरब स्टेट्स, अरब कंट्रीज. अरब कंट्रीज म्हणजे कुठले आलेले? आपण आता मॅचेस चालू आहेत ना, आपल्या मॅचेस चालू आहेत ना, मॅचेस कुठे चालू आहेत? मॅचेस UAE मध्ये. ते जो अबुधाबी, हा अबुधाबी नाही रे बाबा, अबुधाबी हा देश, आपलं हे शहर आहे, आणि UAE दुबई, शारजा, त्या मॅचेस चालू आहे म्हणजे तो देश नाहीये, ते शहर आहे. देश कोणता आहे? तर UAE. देश कोणता आहे? तर UAE. गेटिंग? चला पुढे जाऊया.
त्यानंतर एशिया पॅसिफिक इन्क्लुडिंग ऑस्ट्रेलिया अँड ओशिएनिया. ऑस्ट्रेलिया अँड ओशिएनिया. ओशिएनिया म्हणजे काय, त्याच्यामध्ये न्यूझीलंड सुद्धा येतं आणि त्याच्या बाजूचे बरेचसे बेट सुद्धा त्या ठिकाणी येत असल्याला ओशिएनिया म्हणतात. आपण जेव्हा मॅप लावला होता ना क्लासमध्ये, तेव्हा तुम्हाला हा ओशिएनिया हा शब्द तुम्हाला त्या ठिकाणी दिसला असेल मॅपमध्ये. नंतर तो काढून टाकला आपण कलर करताना. युरोप अँड नॉर्थ अमेरिका घेतला आणि लॅटिन अमेरिका घेतलेला आहे आणि कॅरिबियन. लॅटिन अमेरिकन म्हणजे काय, तर जो साऊथ अमेरिका आहे, हा जो साऊथ अमेरिका बघतो ना आपण, हा मगाशी पाहिलं ना, ब्राझील वगैरे पाहतो ना, ब्राझील वगैरे शिकलो आपण बघा ह्याच्यामध्ये. याला होतात लॅटिन अमेरिका. साऊथ अमेरिका लॅटिन अमेरिका म्हणतात. कॅरेबियन बेटे, या ठिकाणी जी बेटे आहे त्याला कॅरेबियन आयलंड्स वगैरे म्हणतात. नकाशा असेल तर बघूया आपण. आता वर्ल्ड हेरिटेज साइट्स इन डेंजर, का बरं या साइट्स डेंजर मध्ये आहेत? 2 मिनिट थांबा. नकाशामध्ये आहे का, इथे नकाशा दिलाय का आपल्याला? नाही, इथे काही नकाशा दिलेला नाहीये. 2 मिनिटं. नाही, इथे तर दिसत नाही नकाशा. वर आहे का झाडाच्या पुढे सुरुवातीला? नाही, इथे पण नाही. जसू दे, आपण मी दाखवतो तुम्हाला थोडं नकाशा दाखवतो ऑनलाईन डायरेक्ट. सो वर्ल्ड हेरिटेज साइट्स इन डेंजर. So, like many natural and historic cultural sites around the world, many World Heritage Sites are in danger of being destroyed or lost due to war, poaching, natural disasters like earthquake, uncontrolled urbanization, heavy tourist traffic, and environmental factors like air pollution and acid rain. तर जसं आपण पाहतो की बऱ्याचशा गोष्टी, जशा जगातल्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, हिस्टॉरिक आहे, म्हणजे ऐतिहासिक, नॅचरल म्हणजे नैसर्गिक, कल्चरल म्हणजे सांस्कृतिक, त्याप्रमाणे या ज्या काही वर्ल्ड हेरिटेज साईट आहेत त्या सुद्धा या आता डेंजरमध्ये आहेत, त्या सुद्धा संकटात सापडलेल्या आहेत. कोणकोणती कारणं आहेत? पहिलं कारण तुम्हाला दिलेलं आहे ड्यू टू वॉर, बरोबर, युद्ध. आता तुम्हाला कसं युद्ध कुठं चालू आहे, परंतु तुम्हाला माहित नसेल की जगामध्ये अनेक देश आहेत जिथे छोटे छोटे युद्ध सुद्धा चालू असतात किंवा आहेत असं म्हणून. पोचिंग म्हणजे काय तर बघा, या म्हणतो अनिर्बंध अशी शिकार होते प्राण्यांची. नॅचरल डिझास्टर्स होतात, नैसर्गिक आपत्ती असते, जसं भूकंप येतो. अनकंट्रोल अर्बनायझेशन, माणसं जंगलाचं रूपांतर शहरात होत चाललेलं आहे बऱ्याच ठिकाणी. हेवी टुरिस्ट ट्रॅफिक, जास्त काही लोक काही ठिकाणी असं की किती पर्यटक येतात की त्या पर्यटकामुळे तिथलं सौंदर्य नष्ट होण्याची भीती निर्माण झाली. एन्व्हायरमेंटल फॅक्टर जसं का हवेचं प्रदूषण आहे, ऍसिड रेन आहे ज्याला आपण आम्ल पर्जन्य वगैरे म्हणतो, यामुळे सुद्धा त्या गोष्टी घडत आहेत. World Heritage Sites that are in danger are inscribed on a separate list of World Heritage Sites in danger, which allow the World Heritage Committee to allocate resources from the World Heritage Fund to that site. समजा अशा काही साईट डेंजर असतील ना, तर त्या ठिकाणी काय करतात, त्यांना पटकन फंड उपलब्ध करून देतात त्यांना वाचवण्यासाठी. लक्षात घ्या. पुढे, इन ॲडिशन व्हॉट हॅपन, काय बघा पुढे, तर डिफरंट प्लान्स आर पुट इन टू प्लेसेस टू प्रोटेक्ट अँड ऑर रिस्टोर द साईट. If, however, a site loses a characteristic which allowed for it to be originally included in the World Heritage List, World Heritage Committee can choose to delete the site from the list. Okay, delete पण करू शकते, कमी सुद्धा करू शकते एखादी साईट. To learn more about the World Heritage Site, visit the World Heritage Center website, that is whcunesco.org. आपण त्या साईटवर जाऊया, मग तुम्हाला आता लगेच त्या गोष्टी कळतील. मी जातो लगेच, 2 मिनिट थांबा. पुढे काय दिलं इथे बघा, एक चार्ट दिला तो बनवायचा तुम्हाला इथे. नेम द फॉलोइंग, द कंट्री वेअर माउंट हुआंगशॉन, चायना तुम्ही सांगितलं सुरुवातीचं. द फेमस डॅम इन इजिप्त, त्या डॅमचं नाव लिहायचं तुम्हाला इथे. वेअर कॉन्फरन्स बेस्ड ऑन ह्युमन एन्व्हायरमेंट, सगळं तुम्हाला त्याच्यामध्ये आहे. वर्ल्ड हेरिटेज डेंजर मध्ये काय, आता जी कारणं वाचली ती कारणं तुम्हाला इथे लिहायची आहेत बघा. देन कुठे आपण, येस, एक सेकंड, मॅच द पेयर्स टू आयडेंटिफाय द रोज ऑफ वर्ल्ड हेरिटेज साईट, आयडेंटिफाय वगैरे प्रयत्न करा सर्व उत्तर लिहिण्याचा. आपण जाऊया आता आपल्या वेबसाईटकडे. कुठली वेबसाईट आहे तुमची? एक मिनिट, काय वेबसाईट सांगितलं त्यांनी? whc.unesco.org. चला जाऊया वेबसाईटकडे. हो गाईज, हे बघा, दिस इज युअर वर्ल्ड हेरिटेज साईटची तुमची वेबसाईट आहे, whc.unesco.org. राईट. नाव हिअर्स द लिस्ट कसली आहे, द ग्लोबल क्रायटेरिया वगैरे वगैरे वगैरे. ओके, वर्ल्ड हेरिटेज लिस्ट आहे. ओके, वर्ल्ड हेरिटेज बघा, इन डेंजर तुम्हाला या ठिकाणी दिसेल बघा इथे. राईट. आता वर्ल्ड हेरिटेज जर लिस्ट बघितली आपण, तर तुम्हाला इथे इंटरॅक्टिव्ह मॅप दाखवलेला आहे, इंटरॅक्टिव्ह मॅप. लेट्स सी गाईज. आता आहे, आपण आलोय तर मग आपण पाहूनच घेऊया. चला आता हिअर, येस, सो बघा दिसतं तुम्हाला
यू कॅन सी हिअर द मॅप गाईस. आता बघा, अरे बाबा रे, बघा एवढ्या साईट्स आहेत. आता या साईट्स मध्ये तुम्ही जर बघाल इथे नीट बघा, येलो कलर दाखवलाय कल्चरल साईट साठी, ग्रीन कलर नॅचरल साईटला, आणि दोन्ही मिक्स केलं बघा, येलो आणि ग्रीन केलं मिक्स साईट साठी. साईट्स डेंजर मध्ये रेड कलर वापरलाय, कल्चरल साईट डेंजर मध्ये रेड, नॅचरल साईट डेंजर आणि मिक्स साईट्स डेंजर मध्ये बघा रेड मध्ये त्यांना वापरलेलं आहे. तर भारतामध्ये तर नाही असं कुठले डेंजर मध्ये तर नाही याच्यामध्ये. तर इकडे बघा 2 मिनिटं, थोडं झूम करू अजून त्याला. आपण भारताचा विचार करू, बाकी जाऊ द्या. एवढा वेळ नाही आपल्याला इकडे कुठे जायला. आपण भारताचा विचार करूया. भारताचा बघायचं तुम्हाला दिसतंय ना सगळ्यांना स्क्रीनवर? एव्हरीबडी स्क्रीनवर दिसतंय ना? गुड. तर थोडं झूम करता येईल आपल्याला. बघा आपल्या भारताचा विचार केला आपण, इथे एवढ्या साईट्स आपल्याला, त्याची लिस्ट पण मिळेल आपल्याला. हा भारताचा आपला सॅटेलाइट व्ह्यू आहे बघा हे. सॉरी, हे 3 डायमेन्शनल व्ह्यूज आहे बघा. एक मिनिट. तर भारतातल्या साईट्स आहेत. आता माझ्याकडे जाऊया. एक मिनिट, आपल्याकडे लिस्ट पण असेल माझ्या मते. 2 मिनिट थांबा, लिस्ट पण असेल. इंटरॅक्टिव्ह मॅप, न्यू प्रॉपर्टी, एक सेकंड करूया आपण. लिस्ट. ओके, कंट्री आय वन असं जाऊया आपण. इंडियावर जाऊ. इंडिया मध्ये बघा म्हणतात हे बघा, इथे तुम्हाला दिसतंय भारतामध्ये इंडिया. तर इंडियामध्ये आपण 36 साईट्स आहेत. आता मला वाटतं वाढले पण असतील. इफ यू सी तुम्हाला दिसेल बघा, इथे आग्र्याचा किल्ला आहे, अजिंठा लेणी, एलोरा गुहा, ताजमहल, ग्रुप ऑफ मॉन्युमेंट्स ॲट महाबलीपुरम, सन टेम्पल, काझीरंगा, केवलादेव राष्ट्रीय उद्यान, सगळे नॅचरल आहेत. हिरवा रंग नॅचरल. मानस वाईल्ड लाईफ सँक्च्युरी, चर्चेस अँड कॉन्व्हेंट्स इन गोवा, फतेपूर सिक्री, ग्रुप ऑफ मॉन्युमेंट्स हम्पी, खजुराहो ग्रुप ऑफ मॉन्युमेंट्स, एलिफंटा, ग्रेट लिव्हिंग, चोला टेम्पल्स आहेत. त्यानंतर ग्रुप ऑफ मॉन्युमेंट्स पट्टदकल, सुंदरबन नॅशनल पार्क आहे. त्यानंतर नंदादेवी नॅशनल पार्क आहे. पुढे बघा बुद्धिस्ट मॉन्युमेंट्स आहेत, सांची, हुमायूंची टॉम्ब कबर आहे दिल्ली. त्यानंतर कुतुब मिनार आहे दिल्लीचा. माउंटन रेल्वे आहे इंडियाच्या. त्यानंतर महाबोधी टेम्पल आहे बोधगया. भीमबेटका आहेत मध्य प्रदेशमधल्या. चंपानेर पावगड आर्किओलॉजिकल साईट आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, चला व्हिक्टोरिया टर्मिनस म्हणायच्या आधी, रेड फोर्ट आहे दिल्लीचा. जंतर मंतर, वेस्टर्न घाट पूर्ण युनेस्को मध्ये आहे. त्यानंतर हिल फोर्ट्स ऑफ राजस्थान, ग्रेट हिमालयन नॅशनल रिझर्व्ह पार्क आहे. गुजरातला राणी की वाव आहे. राणी की वाव बघा, हे राणी की वाव ना, 100ची नवीन नोट आहे ना, त्याच्या मागे दिलं बघा राणी की वाव, त्याचं चित्र दिलं तुम्हाला 100च्या नोटीच्या मागे. त्यानंतर तुम्हाला अजून काय आहे, बऱ्याच गोष्टी इथे. कांचनजंगा नॅशनल पार्क आहे. आर्किओलॉजिकल साईट ऑफ नालंदा विहार, हिस्टॉरिक साईट ऑफ सिटी ऑफ अहमदाबाद सांगितलं ना. अहमदाबाद हे पहिलं जागतिक शहर आहे बघा, पहिलं जागतिक शहर आहे. आता जयपूरला पण दिलेलं आहे. आणि त्यानंतर हे मुंबईमधले जेवढ्या त्या इमारती आहेत ना गोथिक स्टाईलच्या, मुंबईला कधी गेलात ना तुम्ही, चर्च, बिग फोर्ट वगैरे एरियामध्ये, त्या ठिकाणी मुंबईच्या त्या सर्व त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत.